नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला मोकळ्या वेळेत खाण्यासाठी बघा एक चिवडा दाखवते। एकदम मस्त रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका। तर हे पोहे घेतलेले आहेत बघा, आणि पोहे काय केलेले आहे, मोठ्या चाळणीने चाळून घेतलेले, जे मोठे मोठे असतात ना ते फक्त घेतलेले। हे पोहे कोणते आहेत, जे आपण पोहे बनवतो ते पोहे हे आहेत, ते पातळ वगैरे पोहे नाही आहेत। हे प्रकार जे आपण पोहे बनवतो, कांदे पोहे, ते पोहे आहेत ते। आता ह्याच्यात काय घेतले माहिती आहे का, हे जे आपण तांदळाच्या पापड्या वगैरे करतो ना, तसं हे मी लांबडं केलेलं होतं, तर ते आहे हे वाटी भरून घेतलेलं आहे बघा। हे तर अशा पद्धतीचं वाटी कोणती घेतलेली आहे, तर अशा आकाराची वाटी भरून घेतलेलं आहे। तर तुमच्याकडे पण असतील जी तांदळाच्या गोलवाल्या, ती मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली ते जरी घेतलं तर चालेल। तर ह्या माझ्याकडे सडी टाईप आहेत अशा, तर ह्या मी घेतलेल्या आहेत, कारण की 2 वर्ष झालं मी असलं काय बनवलेलंच नाहीये, की आमच्याकडे कामं भरपूर चालू आहे, तसं तुम्हाला दाखवते। तर त्यासाठी बघा मसाला काय लागेल आपल्याला चिवड्यासाठी, तर हा बघा घेतलेला आहे मिरची पावडर, कलरवाली आहे आणि तिखटवाली आहे। हा चाट मसाला आहे अर्धा चमचा छोटा, हे साखर आहे छोटा अर्धा चमचा, हे जे आहेत ना जिरे मी कुटून घेतलेले आहेत अर्धा चमचा आहेत, हे काळं मीठ घेतलेलं आहे थोडंसं, आणि साधं मीठ घेतलेलं आहे। तर हा मसाला आपल्याला ह्या चिवड्यासाठी वापरायचा। जर तुमच्याकडे हा मसाला नाहीये तर मी चिवडा मसाला सुद्धा मी रेसिपी अपलोड केलेली आहे। कढई ठेवलेली आहे बघा, आणि त्याच्यामध्ये बघा तेल गरम करत ठेवलेलं आहे, आणि हे आपण तेल आपल्याला ना कडक गरम पाहिजे। तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे, तर आपल्याला त्यासाठी बघा अशी चाळण पाहिजे। तर अशी जरी नसली की नाही, जरी अशी असली तरी चालेल, किंवा मोदकाची जरी असली तरी चालेल। तर हे त्यात ठेवायचे आपण, आणि त्याच्यामध्ये पोहे टाकून घ्यायचे थोडे थोडेसे, एकदम जास्त असे टाकायचे नाही, गॅस फास्ट करायचा आणि जास्त वेळ लागत नाही। आणि जर तुम्हाला हे असं तेलकट नको आहे ना, तर बिन तेलाचे सुद्धा मी टाकलेला आहे बरं का चिवडा, अशाच पोह्यांचा झटपट असा। तर बघा अशा पद्धतीत फुलतं, फक्त फास्ट गॅसवर कडक गरम झाल्यानंतर करून घ्यायचे। आता हे आपण नितळून घेऊया असे, आणि नंतर आपण चाळणीमध्ये ठेवायचे, की जेणेकरून जे एक्स्ट्राचं तेल आहे ना ते निघून जातं। वाडगं घेतलेलं आहे, त्याच्यावर बघा मी चाळण ठेवलेली आहे, आणि त्या चाळणीमध्ये असे आपण पोहे टाकून घेऊया। तर असे जे एक्स्ट्राचं तेल आहे ना ते बघा खाली सगळं नितळतं, आणि चाळणीमध्ये पण आपण केलं असं झाडलं का नाही की ते निघून जातं। तर अशा पद्धतीनं ते मी राहिलेले सगळे करून घेते। पोहे बघा तळून झालेले आहेत सगळे असे, बघा तेल आणि त्यात कमी राहतं, जास्त तेल बिलकुल राहत नाही, कारण बघा खाली पण तेल अजिबात आलेलं नाही आहे। अशा पद्धतीत आता तळून घेतलेले आहेत। त्याच्यामध्ये आता आपण शेंगदाणे पण तळून घेऊया। तर शेंगदाणे अर्धी वाटी घेतलेले, कमी जास्त केले तरी चालतील, आणि ते पण आपल्याला चांगले असे बघा असे फुटले पाहिजे शेंगदाणे, असे हलवून जरा भाजायचे, लगेच भाजले जातात बघा, मस्त होतात बघा। असे जास्त असे लाल वगैरे करायचे नाही, जास्त लाल झाले की नाही मग ते असे थोडेसे हे लागतात, चवीला चांगले लागत नाहीत बघा। अशा पद्धतीत फुटले की नाही चांगले भाजले गेलेत बघा। आणि हे कसे येतात, आपण जर काढून जरी घेतले का नाही तर हे आतपर्यंत गरम असतात शेंगदाणे, पण ते भाजत जातात मग, तर एवढ्याच पद्धतीत भाजून घ्यायचे असे बघा, सगळे एकसारखे फुटले गेलेले। आता त्याच तेलामध्ये बघा हे जे आपण जे घेतलं होतं ना तांदळाच्या पापड्या, ह्या तळून घेऊया, मस्त झाल्यात बघा। आणि त्या पण काय करायचं आपल्याला मीडियम गॅसवर करायचे आहेत बघा। पोहे फास्ट गॅसवर भाजायचे, म्हणजे लगे भाजले जातात, त्यात जास्त तेल राहत नाही। आणि ह्या ज्या अशा असतात ना, गरम तेल आहे ना, तर मीडियम गॅसवर काढायचं बघा। अशा पद्धतीनं मी तळून घेतलेले आहे ते बघा, मस्त असे तळले गेलेले आहेत। त्याच तेलामध्ये बघा आपण मिरच्या तळून घेऊया। तर गॅस मी बंद केलेला आहे, त्याच्यामध्ये बघा 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, कमी तिखटवाल्या आहेत, तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या, आणि त्यात टाकायचे कढीपत्ता। तुमच्याकडे जर डाळ असेल ना तर थोडंसं डाळ जरी टाकलं तरी चालेल बघा। अशा खरपूस भाजायच्या बघा, अशा हलवून मस्त अशा भाजल्या जातात। ते कडक गरम असल्यामुळे बंद करून टाकायचा गॅस बघ, किती मस्त भाजलेत, मस्त बघा भाजून झालेले आहेत। आता हे पूर्णपणे असं थोडंसं तेल आहे ना ते असं नितळून घ्यायचं पूर्ण असं बघा, हलवून मिरच्या, आणि बघा हे कढीपत्ता चांगला झालेला आहे बघा, आपला तळून घेतलेला आहे, पूर्ण तेल असं नितळून घेतलेलं आहे। थोडं असं हलवायचं, म्हणजे जर काय असे 1-2 थेंब असे राहिलेले असतात का मिरचीच्या आत, तर ते पण खाली पडून जातील। आता आपल्याला मिक्स करायसाठी बघा असं मोठं वाडगं घ्यायचं, वाडगं जर नसेल तर तुमच्याकडे मोठा टोप वगैरे घेतला तरी चालेल। जे आता हे पापड आहेत ना तांदळाचे, ते थोडेसे हाताने असे तुकडे करायचे। आता काय होईल माहिती आहे का, तांदळाचे पापड जर तुमच्याकडे जर नसतील तर मग आपण जे पापड खातो ना उडदाच्या डाळीचे पापड वगैरे, तसले जरी घेतले तरी तुम्ही चालू शकतात, मग तसले घ्या, पण तळून घ्या मग। आणि ते मग असे चांगले भाजले का नाही, मग हे असे ही 1 ते 2 दिवस राहील। आता हे कसे 2-3 दिवस राहतात असं खायला मुलांना, आणि विकतसुद्धा भेटतात बरं का, गोल आकाराचे असे भेटतात, मस्त भेटतात आता, कारण पहिलं कसं अशा काय गोष्टी भेटत नव्हत्या, आता तर सगळीकडे भेटतात अशा। तर तोडून घेऊया असं थोडंसं, अशा पद्धतीत बघा मी तुकडे करून घेतलेले ना। आता हे शेंगदाणे वगैरे हे सगळं आपण ह्या वाडग्यामध्ये टाकून घेऊया। आता तेल बघा असं थोडं खाली राहिलेलं आहे, बाकी ह्यामध्ये बघा किती मोकळं असं आहे। मिक्स
मिक्स करायचं बघा असं. आता ह्याच्यात टाकायसाठी बघा माझ्याकडे शेव आहे, तिखटवाली बारीक शेव. ह्याची पण मी रेसिपी अपलोड केलेली आहे. असेल तर टाका, नाही जरी टाकलं तर चालेल. ही 1 वाटी होते. आणि हा मिक्स फरसाण आहे बघा, सगळं त्याच्यामध्ये मिक्स आहे. हा पण बघा ज्यामध्ये डाळं वगैरे सगळे, तर हे टाकलं तरी चालेल. आता हे कसं माहिती आहे का, हे दोन्ही पण वस्तू जर नसल्या ना तरी पण चालू शकतात. आता त्याच्यामध्ये आपण हा कढीपत्ता आणि जी मिरची जी होती ना ती टाकून घेऊया. आणि हा जो मसाला आहे ना आपण सगळा घेतलेला, तर त्याप्रमाणे ही मिक्स करून घ्यायचं. आणि जर तुमच्याकडे हा मसाला जर नसेल ना तर पेरी पेरी मसाला पण एक भेटतो बघा पाकिट विकतचा, ते जरी तुम्ही असं टाकलं ना ह्याच्यामध्ये तरी पण चांगलं चवीला 1 नंबर लागतं. आणि काय होतं मग त्या घरच्या घरी बाहेरचं विकतचं खाण्यापेक्षा असं एक डबा भरून जर केलं की नाही तुम्ही आणि ठेवलं की नाही, थंड झाल्यावर असं भरून ठेवायचं मस्त एकदम. आणि आता हे मिक्स करून घेऊया आपण. मिक्स करून झाले बघा, एकदम मस्त असं झालेलं आहे. 1 नंबर बघा. आणि घरच्या घरी आणि सोप्या पद्धतीमध्ये आणि झटपट असा होतो. अशा पद्धतीत केला की नाही तर पोरांना 2-3 दिवस मुलांना होईल हे तुम्हाला खायला. जेवताना पण थोडंसं असं मुठभर जरी घेतलं की नाही ताटाला तरी पण पुष्कळ होईल. करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.